आठवत ते धगधगत सळसळत रक्त चार लात मारेल तिथे पाणी काढण्याची धमक असते ज्याच्या जिभेतून निघणाऱ्या प्रत्येक शब्दाला धारदार तलवारीची पात असते देश ज्याच्या खांद्यावर उद्याच्या विकासाची स्वप्ने पाहतो तो तरुण बाबा आमटे म्हणतात युवक तो आहे जो घटनांवर आणि क्षणांवर आपली स्वाक्षरी उमटवत असतो युवक तो आहे ज्याला पराभवाची मुळीच तमा नसते युवकांचे टर्मिनल स्टेशन आजही इतिहासने पाहिले नाही परंतु सोशल मीडिया संबंधी काही अशा घटना वाचण्यात आल्या की या युवक पिढीबाबत विचार करणं गरजेचं वाटू लागलं काही महिन्यांपूर्वी एका युवकाने एका युवतीवर ऍसिड अटॅक केला त्यावेळी मदतीचा हात पुढे येण्याऐवजी घटनेचे प्रक्षेपण करण्यासाठी युवकांचे मोबाईल पुढे आले एकीकडे ऑनलाईन गेम खेळून हरल्यामुळे कित्येक तरुण आत्महत्या करतात तर दुसरीकडे रमीसारखा गेम खेळत असताना अनेक तरुण कर्जबाजारी झाले अशा काही घटना वाचल्या की मन सुन्न होतं कारण ज्या भारत देशाचं महासत्ता होण्याचं स्वप्न या तरुणाच्या जोरावर पाहिलं जातं आज त्याच देशात अशा काही घटना घडतात आणि मग याच पिठाला विषय मिळतो युवकांवर सामाजिक प्रसार माध्यमांचा होणार परिणाम नमस्कार श्रोते हो मी कुमारी श्रेया शरद शिंदे प्रियदर्शन ज्युनियर कॉलेज विद्यार्थिनी अर्थातच आपल्यासमोर विषय मांडत आहे युवकांवर सामाजिक प्रसार माध्यमांचा होणार परिणाम सोशल या शब्दाचा अर्थ सामाजिक असा होतो परंतु कर्तव्याची जाण आणि जबाबदारीचं भान नसणारे युवक जेव्हा अजाणतेपणे या सोशल मीडियाचा वापर करतात तेव्हा हीच सोशल मीडिया समाजाची आणि समाजासाठी अर्थातच सोशल आहे यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं कारण आजच्या तरुणाचं मन हे व्हॉट्सअपने दिलेलं आहे आजच्या तरुणाचं मस्तक हे इंस्टाग्रामवर मुलींच्या फेक अकाउंटवर चॅटिंग करण्यात नतमस्तक झालेलं आहे आजचा युवक हा सोशल मीडियाला हाताळतो आहे की आजच्या युवकांनी कितीच तरुण असली सोशल मीडिया या युवकाला हाताळली आहे हा विषयाच्या अनुषंगाने पडलेला सर्वात मोठा प्रश्न सोशल मीडियाचा युवकांवर एवढा मोठा प्रभाव आहे की आजच्या युवकाला पबजी आणि ब्लूवेल सारखे घातक व विरकाव गेम्स तर म्हणते परंतु या देशासाठी अवघ्या 23व्या वर्षी अवघ्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर जाणारा सळसळत रक्ताचा धगधगता अंगार शहीद आझम भगतसिंग मात्र माहीत नाही आजच्या युवकाला ऐश्वर्याच्या मुलीचं सैफ अली खानच्या मुलाचं नाव तर माहितीये परंतु या देशाचे माजी राष्ट्रपती व आपले मिसाईल मॅन डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव आहे पूर्वीच्या काळी घरातील सर्व व्यक्ती सकाळी लवकर उठून देवासमोर हात जोडून प्रार्थना म्हणायचे कराग्रे वसते लक्ष्मी कर्मधे सरस्वती कर्मूले तू गोविंद प्रभाते कर दर्शनम आणि आता आपण काय म्हणतो कराग्रे वसते फोनम कराग्रे व्हॉट्सअप कर्मूले तू फेसबुकम प्रभाते फोन दर्शनम ही परिस्थिती इतकी पालटली ज्या युवकांनी आज समाजासाठी समाजाच्या कल्याणासाठी हातात लेखणी घ्यायला हवी आज तीच तरुण मंडळी या सोशल मीडियामुळे डिप्रेशनमध्ये येऊन हातात फाशीचा दोखंड घेतात तेव्हा मला असं वाटतं चेहरे पर फेसबुक सी रौनक है दिल इंस्टाग्राम हो जा रहा है चेहरे पर फेसबुक सी रौनक है दिल इंस्टाग्राम हो जा रहा है समाज से कटकर भी आज इंसान सोशल हुआ जा रहा है इंसान सोशल हुआ जा रहा है कारण आजच्या युवकाचं संपूर्ण आयुष्य हे सकाळी उठल्यावर गुड मॉर्निंग रात्री झोपताना गुड नाईट व दिवसभरची इनकमचे चॅटिंग करण्यातच जातं याशिवाय अतिउत्साह देऊन डोंगराच्या माथ्याला नदीखोराच्या टोकाला धबधब्याच्या तोंडाला सेल्फी काढायला जाऊन कायमचेच फोटो जाणारे काही महागा याशिवाय मान वाकडी करून मोबाईलवर बोलत असताना अपघाताला बळी पडून कायमचे स्विच ऑफ होणारे काही तरुण पाहिले की मन सुन्न होतं विचार कुंठित होतात आज जशा नाण्याला दोन बाजू असतात त्याचप्रमाणे सोशल मीडियाचे जसे वाईट परिणाम आहेत तसे चांगले परिणाम आहेत कारण श्रीकृष्णानं कुरुक्षेत्रामध्ये अर्जुनाला जसं विश्वरूप दर्शन घडवलं तसं आपल्या सर्वांना विश्वरूप दर्शन घडवणाऱ्या या सोशल मीडियाचा जर आपण सतत विवेक बुद्धीने वापर केला तर या सोशल मीडियासारखं ज्ञानाचं साहित्याचं दुसरं साधन असू शकत नाही MPSC UPSC सारख्या स्पर्धा परीक्षा असो अथवा आपल्या देशामध्ये निर्भयाला न्याय मिळवून देण्यासाठी झालेलं आंदोलन असो अथवा मराठ्यांसाठी निघालेला मोर्चा या सर्व गोष्टी सोशल मीडियामुळे शक्य झाल्या इतकंच काय तर रयत शिक्षण संस्थेतील एक विद्यार्थी जयेश खरे याचा गाण्याचा एक व्हिडिओ इतका व्हायरल झाला की अजय अतुल सारख्या दिग्गज गायकांनी त्याला गाण्याची संधी दिली आज याच सोशल मीडियामुळे त्याचं करिअर घडतंय तेव्हा चूक ही सोशल मीडियाची नाही तर त्याचा वापर करणारे आपल्या सतत विवेकबुद्धीची आहे सोशल मीडियाच्या अतिरेकी वापरामुळे आपल्या घराचं थिएटर कधी झालं आणि आपल्याच आयुष्याचा सिनेमा कधी झाला याचं भान आजच्या युवकाला राहिलेलं नाही आहे पूर्वीच्या काळी आपले आजी आजोबा जगण्याला देव मानायचे आणि आता आपण देवाला सगळं मानतो ही बदललेली परिस्थिती मी एका छोटेशा कवितेत सादर करू इच्छिते ये दुनिया जो हमने बनाई है ये जिंदगी जो बड़े जतन से कमाई है इसमें रफ्तार तो भरपूर है पर न ठहराव है न गहराई है हमने बैंक अकाउंट्स में कई शून्य जोड़ लिए लेकिन अपनी शून्य होने का एहसास हटा नहीं पाए ट्विटर से ब्लू टिक तो ले लिया लेकिन लाइफ से रेड फ्लैग हटा नहीं पाए आसमानों से जुड़ने की जिद में हम अपने जमीनों से जुड़ गए सफलता और सुख में अंतर है कामयाबी और खुशी में फर्क है ये समझा
एक बार 4 लाख की घड़ी तो पहन ली, पर वह कितना भी नहीं कि अपने के साथ 4 करोड़ बिता सके। रिश्तों की जायदाद वक्त ने हड़प ली, पर हम प्रॉपर्टी के पेपर संभाल कर खुश है। गुरु की जगह गूगल को देंगे, जो गूगल करे वही सत्यम शिवम सुंदरम। इसीलिए आज हमारे पास जानकारी ज्यादा समझदारी कम है। दिखावा ऐसा कि हम टूटे हुए पैरों में ब्रांडेड जूते पहनते हैं, और अदाकारी ऐसी कि अंदर जितने ज्यादा आंसू है बाहर उतने ही जोर से हंसते हैं। दादी की स्टोरियां हमारे इंतजार में सो गए, और हम इंस्टा पर स्टोरीज डालकर खुश है। फेसबुक पर 4,000 फ्रेंड्स है, पर जो एक आवाज पर थोड़े चल जाते थे वो 4 लाख हो गए। ये दुनिया जो हमने बनाई है, ये जिंदगी जो बड़े जतन से कमाई है, इसमें शोर तो है, जितना शोर है उतना ही सन्नाटा है, जितनी भीड़ है उतनी ही तन्हाई है। एक वजह 1,000 टुकड़ों में बढ़ गया, दिल कहीं, दिमाग कहीं और होश कहीं। एक वो समय था जब